माझा म्हणण्याचा उद्देश की आज आम्ही इथं आलो, कशासाठी आलो? आज माझा म्हणण्याचा उद्देश किती 100 कुटुंब होते का ते? तर एक 125 कुटुंब धरा आणि 125 कुटुंबाचं आज नाही काहीतरी माझ्या अंदाजाने 10 कोटीपर्यंत नुकसान झालेलं आहे. या शेती महामंडळ आणि पोलीस अधिकाऱ्यांनी हे 10 कोटी रुपये भरपाई करून आपल्या आदिवासी बांधवाची द्यायचे. नाही दिले तर मी गृहमंत्र्यांपाशी आमर उपोषण करेन. आणि आमर उपोषण करून काय नाही झालं तर गृहमंत्र्याच्या पुढे फाशी घेईन. माझ्या आदिवासी बांधवांना न्याय द्यावा. बाकी मी येणार, भाषण करणार, निघून जाणार आणि त्याच्यानंतर जर इथल्या पोलिसांनी तुम्हाला काही अन्याय जर केला, फक्त ते पोलिसांच्या नावं तुम्ही लक्षात ठेवा. तेवढे पोलीस आहे ना, डायरेक्ट सांगतो तुम्हाला, निलंबित, सस्पेंड हे झाल्या पाहिजे. यांनी दादागिरी जर केली तर मला डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करा. फोन माझे नंबर सर्वांकडे आहेत. का की आज तुम्हाला सांगतो, माझं असं आहे, जे बोलतो तेच करतो. आम्ही कोणाला घाबरत नाही. आमचं एकच काम उद्देश असं आहे की आम्ही आज आदिवासीसाठी जन्म घेतला. जसा तंट्या बिल हा भिल्ल समाजासाठी लढत होता, तसा दीपक बर्डे हा बिलासाठी आलेला आहे. कधी कोणापासून 1 रुपया घेत नाही, कोणापासून झुकत नाही. आम्ही आमच्या हिमतीने आणि आमच्या कर्तव्य आहे की आमच्या समाजाला न्याय. आज जर आज ही जी जमीन आहे शेती महामंडळाची, या भाड्यांनी नोटीस सुद्धा दिलं नाही, आखे घरं पाडून टाकले आमच्या आदिवासी बांधवांचे. हरभरा असेल, यांचे इथं गहू असेल, अजूनही बघा JCB चालू आहेत, यांनी सर्व नाश करून टाकलेला आहे. आज माझं म्हणण्याचा उद्देश, मागच्याच महिन्यामध्ये माननीय आपले मुख्यमंत्री जे अजित पवारजी साहेब हे राहुरीमध्ये आले होते. यांचा एकच विषय होता, शेतकऱ्यांना वीज पंप द्या, हे द्या. पण त्यांनी कधी विषय मांडला का आदिवासी समाज हा कशा पद्धतीने जगत असेल, त्याला रोजगार असेल का, तो कशा पद्धतीने जगत असेल, या मंत्र्यांचा अजिबात तुमचा सांगतो शब्द सुद्धा नाही. कुठल्या आमदार व कुठल्या खात्याने लोकसभेमध्ये सुद्धा आपला विषय कधी मांडला नाही. का की तुम्ही आदिवासी आपण सर्व अडाणी असे समजते ते. पण त्याला हे माहित नाही की आदिवासी सुद्धा ग्रॅज्युएशन झालेले आहेत, चांगले शिकलेले आहेत, चांगले वकील आहेत, चांगले. आता आपले मंगेश भाऊ सारखे, आज विचार करा, मंगेश भाऊ किती एकदम चांगल्या पद्धतीने बोलतात, पत्रकार बी आहेत, त्यांची एक संघटना आहे. आज असे आपल्याकडे खूप असे ज्ञानी आहेत. आता मला वाटतं इकडून आपल्या गुजरातून आले का काही, आपले गुजरातून काही भाऊ आलेले आहेत, कळवण. तर आपले खूप असे हुशार आहेत. मग माझं म्हणण्याचं जर सर्व जर एकी जर असली, एक हात काही नाही करू शकत, पण 10 हात काहीतरी करेल. आज माझं म्हणण्याचा उद्देश, शबरी माता भिल आदिवासी विकास ही संस्था आहे. आज या संस्थेचं काम नाही मोर्चे आंदोलन घालायचे, पण आम्ही काय करतो की खरंच काही अन्याय झाला तर त्याच्यावर विषय करतो. आताच बघा पवारचा खून झाला राहुरीमध्ये, त्याविषयी कुठलेच संघटनावाले आले नाही, तिथंही मी एकलाच भांडत राहिलो. खूप त्यांची परिस्थिती आहे. आज माझं म्हणायचं होते, सारंगखेड्याचीच पोरगी ही सारेची होती का? तिथंही सारे जण भांडायला लागले. मग तसं या मुलाच्या तिथं बी कोणीतरी निवेदन द्यायला पाहिलं होते नगर जिल्ह्यातून. आज त्या मुलाला खूप एवढं काय, तुम्ही विचार करा, खूप गरीब परिस्थिती होती त्याच्या घरची. आज त्या मुलाचा खून केला, काय सांगितलं की एका मुली संघाला पडवतात. कायचं मुली संघाला पड, आजच काही गोष्टी घडवतात. हे लोक दुश्मनी काढवले. मारणारा कोणते तर मराठी समाजाचा जय भीमाचा मुलगा. मग मला सांगा, हे जर हे लोक असे करतात आपल्या लोकांवर, का की ह्या लोकांचा जळकूपणा आहे आपल्या लोकांवर, का की आदिवासी समाज हा पुढे जाऊ नये, आदिवासी समाजाने काही प्रगती करू नये, या लोकांचं म्हणण्याचा उद्देश आहे. आज तुम्ही विचार करा, आज यांचे घरं पाडले. आता आपण एक लवे जय भीमचे आपले झेंडा तुम्ही लावला, उद्या जर हे झेंडे पाडून गेलं मग करणार काय तुम्ही? कारवाई अपमान होऊन त्यांनी. पण याच्यावर लक्ष ठेवा, आज जर हे झेंडे पडले, अख्ख्या महाराष्ट्रात आग लावायची आदिवासींना सांगू. आपलं कर्तव्य काय आहे? आदिवासी हा मूळ रहिवासी, आदिवासीने ह्या छत्रपती शिवाजीच्या महाराजांच्या बरोबर मावळे होऊन रडलेले आपण आदिवासी आहोत. आपला अधिकार जेवढा यांचा आहे तेवढा आपला अधिकार आहे महाराष्ट्रावर. आपला आदिवासी, आज विचार करा, आदिवासी समाज इंग्रजा बरोबर लढला पण कधी झुकला नाही. तो आदिवासी समाज, आपला पूर्ण अधिकार या महाराष्ट्रात आहे. म्हणून माझं एक म्हणण्याचा उद्देश असा आहे की आपण जी जिद्द केली ती पूर्ण करा. या जमिनीवर अजिबात हटायचं नाही. तुम्हाला मारू द्या, गोळ्या घालू द्या, त्याच्यानंतर आम्ही बघू ना काय करायचं. त्याच्यानंतर यांना सोडणार नाही आम्ही. यांच्या बापाची जमीन नाही, इतक्या 40-50 वर्ष काय झोपात होते काय? या जमिनीचा करार करून कोणालाही देते जमीन कासवायला, आम्ही तेच पाहत राहायचं का? आज मी महाराष्ट्र सरकारवर मोठा आरोप घेतो की जाणून बुजून या लॉकडाऊन करोनाच्या मध्ये आदिवासी बांधवांनी मोर्चे नाही काढू, आंदोलन नाही काढू, म्हणून यांनी करोनाचं मध्ये घातलं षडयंत्र रचलेलं एवढं मोठं. का की हा समजत नाही यांना, हे गांजोडी सरकार आहे. तर तेव्हा आपल्याला सरकारवर एक असा मोठा आरोप लावलेला आहे आपण सरकारवर, यांनी जाणून बुजून आदिवासी समाजाला उठवायचं, यांच्या जागा इथून या जाग्यापासून यांना हटवायचं. त्याच्यासाठी हे करोनाचं हे लॉकडाऊन ते अजिबात हटवून नाही राहिलेले. कारण की त्यांना माहिती एवढी संधी आदिवासींनी जे 50-50 वर्षापासून अतिक्रमण केले यांना हटवायचं आणि यांचे कारखाने, यांच्या कंपन्या हे यांना टाकायचं. म्हणून हे तुम्हाला दाखवतो हे